स्वतःला रोजगार मिळावा, ते स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे राहावेत यासाठी राजापूर अर्बन बँकेनं स्वतःच्या कामांचा धूमधडाका सुरूच ठेवलाय। राजापूर अर्बन बँकेच्या पडेल शाखेच्या वतीनं वाहन कर्ज योजनेअंतर्गत 5 आयशर टेम्पो, 1 टेम्पो ट्रॅव्हलर आणि 1 रिक्षा घेण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देत स्वतःच्या कामांचा चढता आलेख सुरूच ठेवलाय। राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड राजापूर ही बँक स्थानिकांच्या हाताला सक्षमपणे रोजगार मिळावा यासाठी नेहमीच पुढाकाराच्या भूमिकेत असते। त्यामुळेच राजापूर अर्बन बँकेच्या यशाचा आलेख हा नेहमीच चढत्या क्रमाने राहिलाय। नुकतेच पडेल शाखेच्या वतीने वाहन कर्ज योजनेअंतर्गत देवगडमधील स्थानिकांना राजापूर अर्बन बँकेकडून वाहन कर्ज उपलब्ध करून देण्यात आलंय। संबंधित वाहन चालकांना त्यांच्या वाहनांची चावी देण्याचा कार्यक्रम पार पडलाय। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजापूर अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर कुमार अहिरे, कर्ज विभागाचे प्रमुख अधिकारी लक्ष्मण म्हात्रे हे उपस्थित होते। त्याचप्रमाणे पडेल शाखेचे शाखा व्यवस्थापक संतोष कोळवळकर, चंद्रकांत चौगुले, ओमकार तांबे, अक्षय मयेकर, मनोहर धनावडे आदी उपस्थित होते। यावेळी राजापूर अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर कुमार अहिरे यांनी बँकेच्या वाहन कर्ज योजनेबाबत माहिती दिली। तर पाहूयात शेखर कुमार अहिरे नेमकं काय म्हणाले। येऊ घातलेल्या अमृत महोत्सवानिमित्त प्रथमचा राजापूर अर्बन बँकेचे जे ग्राहक आहेत या सर्वांना या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा। बँकेने रोजगार निर्मिती, छोटे व्यावसायिक आणि या सगळ्यांना ही कर्ज योजना राबवलेली आहे। या अनुषंगाने आज आपण बघतोय की या पडेल शाखेचे आमचे शाखाधिकारी संतोष कोळवणकर आणि लोन ऑफिसर आणि असिस्टंट मॅनेजर आमचे म्हात्रे साहेब या ठिकाणी आहेत। यांच्या संयुक्त याच्याने आपण राजापूर अर्बन बँकेतर्फे हे ट्रक आणि टेम्पो हे दिलेले आहे, त्याप्रमाणे रिक्षाही व्यावसायिकांना दिलेले आहे। याच्यामध्ये आमचे सन्माननीय संचालक मंडळांचा हेच आहे की स्थानिक लोकांना प्राधान्य देऊन त्या रोजगार निर्मिती व्हावी, व्यावसायिक वाढीला हे करावं लागेल। या 101 वर्षाच्या या राजापूर अर्बन बँकेने स्थानिकांनाच प्राधान्य हे दिलेलं आहे आणि आपण ज्या ठिकाणी आपल्या शाखा आपण हे केलेल्या आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचा चांगला कर्ज पुरवठा आपण केलेला आहे। कागदपत्रांची पूर्तता नक्कीच आपण करून घेतो, परंतु जे चांगले आपले ग्राहक आहेत, चांगले आपले कर्जदार आहेत, त्यांना याच्यामध्ये अनेक योजना त्यांनी हे केलेल्या आहेत किंवा सवलती दिलेल्या आहेत। जसा आपला हप्ता हा रेग्युलर ठेवला तर 1% रिबेट त्या ठिकाणी मिळतो, त्याप्रमाणे एक ॲडव्हान्समध्ये हप्ता ठेवला तर आपल्याला 2% रिबेट मिळेल। तर माझी या साई जे चॅनल आहे त्याच्या अनुषंगाने विनंती आहे की या राजापूर अर्बन बँकेच्या ज्या हे आहेत योजना आहेत त्यांचा माहिती घ्या आणि त्यांचा जरूर लाभ घ्या। धन्यवाद। त्याचप्रमाणे कर्ज विभागाचे प्रमुख अधिकारी लक्ष्मण म्हात्रे यांनी कोकणशाहीशी संवाद साधलाय। तर पाहूयात ते काय म्हणाले। नमस्कार। राजापूर अर्बन बँकेने स्थानिक जे रहिवासी आहेत किंवा बँकेचे सभासद आहेत यांच्यासाठी त्यांच्या उन्नतीसाठी वेगवेगळ्या कर्ज योजना अंमलात आणलेल्या आहेत। त्याचाच भाग म्हणून या राजापूर अर्बन बँकेच्या पडेल शाखेच्या वतीने इथे काही आमचे जे मान्यवर सभासद आहेत त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना लवकरात लवकर कर्ज पुरवठा कसा होईल या दृष्टीने बँकेने प्रयत्न केलेत आणि त्या दृष्टीने त्यांनासुद्धा त्या वेळेत उपलब्ध झालेल्या आहेत। जे वाहनं आहेत त्याच्यामध्ये आयशर गाडी आहे, त्यानंतर टेम्पो ट्रॅव्हलर्स आहे, रिक्षा आहे आणि अशा पद्धतीचे अन्य टू व्हीलर्स वगैरे आहेत। अशा या
HP व्हेकल म्हणजे वाहन तारण कर्ज योजनेमधून बँकेने हा वाहन तारण कर्ज पुरवठा केलेला आहे. याचा मूळ उद्देश असाच आहे की इथल्या स्थानिक जे रहिवासी आहेत किंवा बँकेचे सभासद आहेत त्यांना रोजगार प्राप्त व्हावा, त्यांची उन्नती व्हावी. पर्यायाने बँकेचा म्हणजे त्यांची उन्नती जर झाली, त्यांचा व्यवसाय जर वाढला तर बँकेची नफाक्षमता आपोआप वाढणार आहे. बँकेचं म्हणजे कर्ज वाढ पण होणार आहे, त्याचबरोबर थकबाकीचं प्रमाण पण कमी होणार आहे. सर्वांगीण विकास व्हावा हा बँकेचा त्यामागचा हेतू आहे. आणि त्या दृष्टीने आत्ता आपला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा कार्यक्रम चालू आहे. अमृत महोत्सवी वर्ष आहे. या वर्षामध्ये जास्तीत जास्त स्थानिकांना कर्ज पुरवठा कसा करता येईल याचं उद्दिष्ट बँकेने ठेवलेलं आहे. आणि त्या उद्दिष्टाच्यासाठी सर्व सभासदांनी त्याचा लाभ घ्यावा आणि बँकेला सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. बँकेने वाहन खरेदीसाठी कर्ज पुरवठा करून आम्हाला अनमोल असं सहकार्य केल्याची प्रतिक्रिया यावेळी बँकेच्या कर्जधारकांनी कोकणशाहीशी बोलताना व्यक्त केली आहे. तर पाहूयात ते काय म्हणालेत. सर्वप्रथम मी राजापूर अर्बन बँकेचे आभार मानतो की त्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला कर्ज सहजतेने उपलब्ध करून दिलं. त्यामुळे व्यावसायिकांनासुद्धा अतिशय सोयीचं झालं आणि कोणतीही कटकट न होता कमीत कमी वेळेत त्यांनी आम्हाला कर्ज उपलब्ध करून दिलं. 100 वर्ष परंपरा असलेल्या आमच्या राजापूर अर्बन बँकेने इथल्या स्थानिक लोकांना स्वयंरोजगारीसाठी प्रेरणा देऊन ह्या गाड्या दिलेल्या आहेत. प्रत्येकाकडे कागदपत्र असतातच, भागभांडवल असतातच असं नाही, परंतु संस्थेची एक पूर्वीपासून एक मूळ हेतू आहे की प्रत्येक स्थानिक ह्याला स्वतःच्या पायावर उभं करणं. आणि त्याप्रमाणे आपण बघत आहात की 7-8 गाड्या एकाच वेळी एका शाखेने कर्ज पुरवठा केला आहे. आणि नक्कीच याच्यातनं प्रत्येक आपला मराठी बांधव किंवा इथला कोकणचा वासी मुंबईकडे न जाता इथल्या आपला स्थानिक रोजगार निर्मिती करेल. आणि राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेने त्यांनी आता ज्याने गाड्या घेतल्या त्यांनी सांगितलं संस्थेबद्दल की कुठचीही कटकट न करता आपण प्रामाणिकपणे हप्ता भरणं हे आपलं कर्तव्य आहे. व्यवसाय करणं हे प्रामाणिकपणा आहे. याच्यातून जो आपण व्यवसाय करून याच्यातून 1+1+1 अशा प्रकारे मोठा ट्रान्सपोर्ट व्यवसाय व्हावा अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि बँकेलाही शुभेच्छा देतो. राजापूर अर्बन बँकेच्या ठेवीदार, कर्जदार, त्याचप्रमाणे बँकेचे अधिकारी, कर्मचारी व हितचिंतकांना यथोचित मानसन्मान देण्याची राजापूर अर्बन बँकेचे CEO शेखर कुमार अहिरे यांची पद्धत ही यावेळी लक्षणीय ठरली. संबंधित वाहन चालकांना त्यांच्या वाहनांची चावी देण्याचा मान श्री अहिरे यांनी उपस्थित बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांना देत राजापूर अर्बन बँक ही सर्वसामान्यांची बँक असल्याचं त्यांनी आपल्या कृतीतून अधोरेखित केलंय. साईनाथ गावकर, कोकणशाही पडेल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि